हाय फ्रेंड्स, नीताज बेस्ट रेसिपी अँड लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण अंडी उकडण्याची योग्य पद्धत आणि त्यासाठी काही खास टिप्स पाहणार आहोत। अंडी उकडताना त्याचे टरफल व्यवस्थित निघणे खूप महत्त्वाचं आहे। तर यामध्ये मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर अंडी चिरटणार नाहीत आणि त्याचे टरफल व्यवस्थित निघेल। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। तर सर्वात प्रथम मी ते 7 अंडी रूम टेम्परेचरची घेतलेली आहेत। जर तुम्ही फ्रीजमधील अंड्याचा वापर करणार असेल तर ती अंडी 1 तास अगोदर फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायची आहेत। इथे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये ही सर्व अंडी मी सोडून घेणार आहे। अंडी जर खराब असतील तर ती पाण्यावर तरंगतील आणि अंडी जर चांगली असतील तर ती पाण्यामध्ये सर्व बुडतील। तर इथे आपण पाहूयात, इथे एकही अंड पाण्यावरती तरंगलेलं नाही, म्हणजेच ही सर्व अंडी आपल्याला भाजी करण्यासाठी योग्य आहेत। ही सर्व अंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे। तर एका पॅनमध्ये अंडी बुडतील इतकं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही सर्व अंडी सोडून घ्यायची आहेत। सर्व अंडी सोडून झाल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून आपण ही अंडी उकडून घेणार आहोत। अंडी उकडताना गॅसची फ्लेम कशी ठेवायची ते पाहूयात। इथे मी गॅस चालू केलेला आहे, तर ही हाय फ्लेम आहे, ही लो आहे। तर आपल्याला मीडियम गॅसवरतीच ही अंडी उकडून घ्यायची आहेत। जर तुम्ही हाय फ्लेमवरती जर अंडी उकडली तर ती अंडी चिरटतील आणि त्याचं टरफल व्यवस्थित निघणार नाही। तर ही अंडी आपण मीडियम गॅसवरती 15 मिनिट झाकण ठेवून उकडून घेणार आहोत। 15 मिनिट झालेली आहेत आणि 15 मिनिटांनंतर अंडी आणि पाणी दोन्ही पण थंड झालेलं आहे। थंड झाल्यानंतरच आपण अंडी सोलायला घ्यायची आहे। तर तुम्ही पाहू शकता, अशा अलगद प्रकारे ही अंडी सोलली जात आहेत, म्हणजेच आपली अंडी व्यवस्थित उकडलेली आहेत, त्याला चिरा वगैरे पडलेला नाहीत। तर अशाच प्रकारे मी सर्व अंडी सोलून घेत आहे। तर इथे सर्व अंडी सोलून झालेली आहेत। एक अंडा आपण चाकूच्या साहाय्याने कट करून पाहूयात। तर अंड व्यवस्थित उकडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। खूप छान अशा प्रकारे आपला अंडा उकडलेला आहे। तर एका सर्विंग डिशमध्ये आपण ही सर्व अंडी कट करून घेऊयात। त्यावरती मीठ, लाल मिरची पावडर, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। अशा प्रकारे उकडलेल्या अंड्यापासून आपण अंड्याची बुर्जी, झणझणीत अंड्याचा रस्सा, अंडा तवा फ्राय अशा वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकतो। तुम्हाला जर माझी अंडा उकडण्याची पद्धत आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।